राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जळगाव लोकसभेचे उमेदवार गुलाबराव देवकर यांनी सोमवारी 8 रोजी अमळन शहरासह तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन प्रचार केला। गुलाबराव देवकर यांनी मतदारांशी संवाद साधून त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या। गावोगावी गुलाबराव देवकरांचे स्वागत मोठ्या प्रमाणात करण्यात आले। मतदारांनी विकासाकरिता देवकरांना निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला। यावेळी ॲडव्होकेट ललिता पाटील, अनिल भाईदास पाटील यांच्यासह अमळनेर आणि पारोळा तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते।